सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा। आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा। सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर सुखकर दुःखहर कृपाकर निरंतर। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक। गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक। श्री हरि चरण भकुति प्रदायक श्री हरि चरण भकुति प्रदायक। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा। पाशाकुशधर विघ्नहरा
मूषकवाहन निधीश्वरा सिद्धिविनायक सुरेश्वरा गौरीनन्दन गणेश्वरा।
सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव रत्न Shri Ram Jai
होमेन अद्य चतुर्थदिवसे मम समस्त कुटुम्बस्य अभ्युदय पूर्वक निर्विघ्न मंगलकार्य सिद्ध्यर्थम् अद्य गणहोमे सहभागिना विविध नाम नक्षत्र गोत्रे लग्ने राशौ जातानां समस्त भक्त सेवा भक्तानां समस्त विघ्न निवृत्ति पूर्वकं निर्विघ्न सकलकार्य सिद्ध्यर्थम् आचरित गणहोमेन भगवान् यज्ञ अंतर्गत श्री परशुरामः स्वीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु। अनेक
लोक कल्याण गौड आणि तुझ्या संविधानात नियोजन केले असं वाहतो तसंही ब्राह्मणानिमित्त जावं आता हंगाचे सेवा आणि समाजाचे समाज उपकारी कर्तव्य अत्यंत निर्विघ्न सर्व समाज बांधवांना सहकार कार्य उत्तम आरोग्य धैर्य शक्ती स्फूर्ती समाज बांधवांना आशीर्वाद प्राप्त उत्तम आरोग्यात योग्य धैर्य प्रसन्न आशीर्वाद अत्यंत जिल्हा प्रमाणचे सूत्र आपल्या बेंगलोर महानगरात अशी अनेक धार्मिक नवरात्र महोत्सवाचा आणि अनेक रूपांना मासिक सत्यनारायण समाज बांधव एकत्र अशी अनंत लक्ष्मीकडे देवस्थान दैवी अभिवृद्धी घडत असा दैवी चांगलं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पाशाकुशधर विघ्नहरा मूषकवाहन निधीश्वरा सिद्धि विनायक सुरेश्वरा गौरी नंदन गणेश्वरा ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा आदि पूजित देवलंबोदरा मोदक प्रिया गुणगंभीरा सुखकर दुखहर कृपाकर निरंतर सुखकर दुखहर कृपाकर निरंतर ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति ॐ नमो गणराज गणपति सुरपति मंगल मूर्ति गणेश सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक
सुमुख विनायक सिंधुरवर्ण गणनायक श्रीहरी चरण भगुति प्रदायक श्रीहरी चरण नंदन गणेश्वरा पाशाकुशधर विघ्नधरा मूषक वाहन निधीश्वरा
ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಗಜವದನ ಬೇಡುವೆ ಬೇಡುವೆ सुख करता दुख हरता वार्ता विघ्नाची नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जळित मुकुट शोभतो भरा ऋण झुणती नूपुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपा हे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव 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 जय देव
ರಾಮಸ್ಮರಣೆಯಿಂದ ಸಕಲ ಪಾಪಹರ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ರಾಮಸ್ಮರಣೆಯಿಂದ ಸಕಲ ಪಾಪಹರ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ವ್ಯೋಮಕೇಶನ ದಿವ್ಯ ತಾರಕ ಮಂತ್ರವು ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ವ್ಯೋಮಕೇಶನ ದಿವ್ಯ ತಾರಕ ಮಂತ್ರವು ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ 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 ಜಯ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ. ಶತಕೋಟಿ ರಾಮಾಯಣದ ಬೀಜಾಕ್ಷರ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಶತಕೋಟಿ ರಾಮಾಯಣದ ಬೀಜಾಕ್ಷರ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಕ್ಷಿತಿಜಯ ಪ್ರಾಣವಲ್ಲಭ ಶ್ರೀ ದಶರಥ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಕ್ಷಿತಿಜಯ ಪ್ರಾಣವಲ್ಲಭ ಶ್ರೀ ದಶರಥ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ರಾಮರೆಲ್ಲರೂ ಪಂಡಿತರಾದರು ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ಆ ಮೋಕ್ಷಕರಗಳ ಬಾಹುದು ಕೊಂಡಾಡಿ ರಾಮ ರಾಮ ಎನ್ನಿರೋ. ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ರಾಜ ರಾಮ ರಾಮ ಜಯ ಸೀತಾರಾಮ. ಶತಕೋಟಿ ದಾಯಕ जय जय आरत राम तुम्हारे. जय जय आरत राम तुम्हारे. प्राणनाथ रघुनाथ मुरारे. प्राणनाथ रघुनाथ मुरारे. जय जय आरत राम तुम्हारे. जय जय आरत राम तुम्हारे. सुख नारद मुनि मंगल गावे. भरत शत्रुघ्न चवरनु लावे. जय जय आरत राम तुम्हारे. जय जय आरत राम तुम्हारे. चरण कमल पर रहिए सीता. मंगल गावे सखिय समेता. जय जय आरत राम तुम्हारे. जय जय आरत राम तुम्हारे. शत्रग्रहे कर लक्ष्मण भ्राता. आगत करता है कौशल्य माता. जय रथ करता है कौशल्य माता. जय जय आरत जय जय आरत राम तुम्हारे. सम्मुख बैठा हनुमान वीरा. केवल हरि गुण गावे कबीरा. केवल हरि गुण गावे कबीरा. जय जय आरत राम
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः आचम्य ओम श्री केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः ओम श्री कृष्णाय नमः पुनराचम्य ओम श्री केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः ओम श्री कृष्णाय नमः प्रणवस्य परमेष्ठे परब्रह्म परमात्मा देवता दैवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः स्वहं महं जनहं तपहं सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमाने गद्यास्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बुद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे श्रीरामक्षेत्रे संहाव्रते नैमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरेष्टाविंशतितमे युगचतुष्कयत्र कलियुगे प्रथमचरणे बौद्धावतारे श्रीमन्नृपशालिवानशके वर्तमाने व्यवहारिके क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षाऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षस्य सप्तम्यां तृतीयवासरः भौमवासरयुक्तायां विष्णुनक्षत्र विष्णुयोग विष्णुकर्ण एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमलमध्ये निवास अनन्तकल्याण गुणपरिपूर्ण श्रीमद्वल्लभ श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम सकल विघ्न परिहार पूर्वक सकलाभीष्ट सिद्धि द्वारा श्री सिद्धिविनायकांतर्गत श्री भारती रमण मुख्य प्राण नियामक श्री विश्वनामक ऋषिकेश मूर्ति प्रीत्यर्थंच प्रारंभात अद्य चतुर्थ दिवस माध्याह्न काल षोडशोपचार पूजां करिष्ये तदंग कलश पूजां करिष्ये कलशस्य मुखे षट्कोणपद्मं विलिख्य तत्र बुधवर्णान्त्र्यामि श्रीलक्ष्मीनारायणं ध्यात्वा गन्धोदक तुलसी पुष्पाणि क्षिप्त्वा हस्तेन कलशं स्पृष्ट्वा मन्त्रान् जपेत कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो तयजुर्वेद सामवेदो हेतर्वणः अङ्गैश्चैस्ताः सर्वे कलशान्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टिकरिता आयान्तु देव पूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राः सरितः तीर्थानि जलदानदाः आयान्तु देव पूजार्थम् अभिषेकार्थ सिद्धये गंगे चमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गंगा गोदावरी कृष्णा प्रयागा द्वारका सह आवाह्य पञ्चगंगा सा सर्वपापहरा शुभाः पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितः सदा गच्छन्तु पवित्राणि जले कुर्वन्तु सन्निधिम् इमं मे गंगेत्यस्य मन्त्रस्य सिन्धुक्षितप्रयमेदो नद्योर्जगति गंगावाहने विनियोगः ओम इमं मे गंगे यमुने सरस्वती शुद्धदृक्समोश्रिता परुष्ण्या अधिज्ञाम रुद्वृधे वितसयार्जी के शृणुह्या सुषोमया सिता सिते सरिते यत्र संगते तत्राप्लुतासो दिवमुद्भदन्ति ये वै तन्वां विसृजन्ति धीरास्ते जना स्वमृतत्वं भजन्ते ओम या प्रवतो निवत उद्वत उदन्वतीरनुदकाश्चयाः ता अस्मभ्यं पयसा पिन्वमाना शिवा देवीरशिपदा भवन्तु सर्वा नद्यो अशिमिदा भवन्तु ततः कलशमुखे निर्विशीकरणार्थं तारक्षमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्रा प्रदर्श्य कलशदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि कलशदेवताभ्यो नमः सकलोपचारार्थे गन्धाक्षतपत्रपुष्पं समर्पयामि अनेन कलशपूजाराधनेन भगवान् तत्सच्छ्रीकृष्णार्पणमस्तु अत ध्यानम् ओं निशुसीत गणपते गणेशोद्भामाहुर्विप्रतमं कवीनां नरते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवञ्चित्रमर्च ध्यायेत् गजाननं देवं तप्तकाञ्चनसन्निभं वरदाभयहस्तं च पूर्णमोदकधारिणं श्रीमन्महागणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा क्षेमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितञ्यदायोः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि
त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वातात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं जिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं तत्त्वस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तवमनुस्वरूपं ककारः पूर्वरूपं ककारो मध्यमरूपं अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निच्रद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं अनुलिप्तां रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः एतदथर्वशीर्षंयोधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स सर्वतः सुखमेधते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातःप्रयुञ्जानो पापो भवति सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमतर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यय्यं काममधीते तन्तमनेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति यो लार्जैर्यजति स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति यस्साज्यसमिद्भिर्यजति स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषत् ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येच्ಛभिर्यजत्राः स्तुष्टुवांसस्तनोभिर्व्याशेम देवहितं ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं श्रीमन्महागणाधिपतये नमः गन्धं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मयि प्रभो मयार्हतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् ॐ या फलिनीर्या फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वं सः श्रीमन्महागणाधिपतये नमः पुष्पं समर्पयामि ॐ यत्पुरुषं यदुक्तिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य गौ बाहुका ऊरुपादा उच्यते वनस्पत्युद्भूधूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् श्रीमन्महागणाधिपतये नमः धूपं समर्पयामि ॐ ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्ति यद्वैशपद्भ्यां शूद्रो अजायत साध्यं त्रिवर्तिसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं ग्रहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां नरकात् घोरात् दीपज्योतिर्नमोऽस्तु ते दीपं समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतः स्थापितनैवेद्यं सम्प्रोक्ष्य सत्यं द्वर्तेन प्रयुञ्जयामि अमृतोपस्तरणमसि स्वाहा निर्विशीकरणार्थं तारक्षमुद्रा अमृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्राः प्रदर्श्य ॐ प्राणात्मने श्रीनारायणाय स्वाहा नारायणाय इदन्न मम अपानात्मने श्रीवासुदेवाय स्वाहा वासुदेवाय इदन्न मम व्यानात्मने श्रीसङ्कर्षणाय स्वाहा सङ्कर्षणाय इदन्न मम उदानात्मने श्रीप्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय इदन्न मम समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय इदन्न मम स्वस्य देवस्य च मध्ये वस्त्रं धृत्वा यथाशक्तिवारं मूलमन्त्रं जपेत ॐ सुयवसात् भगवतीः भूयातो वयं भगवन्तस्याम अध्येत्रणमग्ने विश्वदानीं बिभ शुद्धमुदकमाचरन्ति नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षं शिरुष्णौ द्यौ समावर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोकाम् अकल्पयन् ताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदं मतशान्तिं प्रयच्छ मे श्रीमन्महागणाधिपतये नमः हिरण्यपुष्पदक्षिणां समर्पयामि ॐ गणाधिपाय नमः दुर्वायुग्मं समर्पयामि
ओम उमापुत्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम अघनाशनाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम विनायकाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम ईशपुत्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम एकदन्ताय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम इभवक्त्राय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम मूषकवाहनाय नमः दूर्वायुग्मं समर्पयामि ओम कुमारगुरवे नमः दूर्वायुग्मं समर्पयामि आरती म्हणा विनाशी ओ वाता विनाशी पुरवी पुरवी प्रेम पादयाची सर्वांगी सिंधूर उटी सिंधुराची ओ उटी सिंधुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती ओम शुभ मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती तुझ्या गौरी कुवरा तुझ्या गौरी कुवरा चंदनाची उठी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभा तो बारा ऋण जातो बारा ऋण झुण तीणू पोरे ऋण झुण तीणू पोरे चरणी चालरिया जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती ओम श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना सहस्रमाता वटवाहे सदना संकटी भावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती ओम शुभ मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती ओम शुभ मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव कामना पूर्ती जय देव जय मंगलमूर्ती ओम शुभ मंगलमूर्ती ओम मम तो न परित्राम सराम मम त्वादो पापसन्नाम न शरीरं प्रदाय मनसन्नोमि देव सिंधु नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि विनश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माणां पापात्मा पापसम्भवतः इमां प्रपयादेव शरणागतवदन्तीताचरणराजगम्यं शरणं मम तस्मात् प्रार्थनां समर्पयामि नमस्काराजोपचारार्थे तुलसीदलं समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं तस्मै नारायणाय च समर्पयेत् सकलविघ्नपरिहारपूर्वक सकलाभीष्टसिद्धिद्वारा श्रीसिद्धिविनायकान्तर्गत श्रीभारतीरमणमुख्यप्राणायामक श्री विश्वनामक ऋषिकेशमूर्तिप्रीत्यर्थञ्च प्रारम्भादित्य चतुर्थदिवसे माध्याह्नकाल षोडशोपचार पूजाराधनेन भगवान् विश्वम्भररूपी महागणपतिमूर्तिप्रियतां त्रितो भवतु तत्सच्छ्रीकृष्णार्पणमस्तु मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत्किञ्चित् क्रियते कर्म तत्कर्म सफलं कुरु ॐ विष्णवे नमः ॐ विष्णवे नमः विष्णवे नमः ॐ
हरिनाम भजो मधुर हरिनाम निरंतर भजो मधुर हरिनाम भजो मधुर हरिनाम निरंतर भजो मधुर हरिनाम सरल भाव से हरि भजे जो सरल भाव से हरि भजे जो पावे सो सुखधाम सरल भाव से हरि भजे जो पावे सो सुखधाम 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 निरंतर भजो मधुर हरिनाम भजो मधुर हरिनाम निरंतर भजो मधुर हरिनाम हरि ही सुख है हरि ही शांति हरि ही सुख है हरि ही शांति हरि तो प्राणाराम हरि ही सुख है हरि ही शांति हरि तो प्राणाराम हरि तो प्राणाराम हरि तो मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार इष्टार्थदायक मोक्षप्रदायक इष्टार्थदायक मोक्षप्रदायक इष्टार्थदायक मोक्षप्रदायक विघ्नविनाशक पाशाकुशधरो विघ्नविनाशक पाशाकुशधरो मूषकवाहनो नित्यभयदायक मूषकवाहनो नित्यभयदायक अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार गंभीराक्षर गमूलाक्षर गंभीराक्षर गमूलाक्षर गंभीराक्षर गमूलाक्षर ओंकार श्रेयस्कर ओंकार
गमूलाक्षर गंबीजाक्षर गमूलाक्षर ओंकार श्रेयस्कर गणेशाक अपोया नाम मी जपुया गणेशाक अपोया नाम मी जपुया लोकाका शुभ कर लोकाका शुभ कर शुभ कर शुभ कर अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार श्री गणेश चरणाक नमस्कार अकार उकार मकार ओंकार स्वरूपाक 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 नमस्कार सिद्धिदायकने वंदिपे शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु त्रिजगवंदितनाद देव देवगे शरणु त्रिजगवंदितनाद देव देवगे शरणु सुजनरिगे विघ्नवनु परिहरिसै शरणु सुजनरिगे विघ्नवनु परिहरिसै शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु त्रिजगवंदितनाद देव देवगे शरणु सुजनरिगे विघ्नवनु परिहरिसै शरणु सुजनरिगे विघ्नवनु परिहरिसै शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु गजमुखने सिद्धिदायकने वंदिपे शरणु मंदमतियनु बिडिसि चंद ध्यानवनिತ್ತು ಮಂದಮತಿಯನು ಬಿಡಿಸಿ ಚಂದ ಧ್ಯಾನವನಿತ್ತು ಇಂದಿರೇಶನ ಪಾದ ಹೊಂದಿಪ್ಪತ್ತರದಿ ಇಂದಿರೇಶನ ಪಾದ ಹೊಂದಿಪ್ಪತ್ತರದಿ ಇಂದಿರೇಶನ ಪಾದ ಹೊಂದಿಪ್ಪತ್ತರದಿ ಸುಂದರಾಂಗನೆ ಪದದ್ವಂದಕ್ಕರಗುವೆ ನಿನ್ನ ಸುಂದರಾಂಗನೆ ಪದದ್ವಂದಕ್ಕರಗುವೆ ನಿನ್ನ ಸುಂದರಾಂಗನೆ ಪದದ್ವಂದಕ್ಕರಗುವೆ ನಿನ್ನ ಸಂದೇಹ ಮಾಡದಲೇ ಸಂದೇಹ ಮಾಡದಲೆ ಇಂದು ಕರುಣಿಪುದು ಗಜಮುಖನೆ ಸಿದ್ಧಿದಾಯಕನೆ ವಂದಿಪೆ ಶರಣು ತ್ರಿಜಗವಂದಿತನಾದ ದೇವ ದೇವಗೆ ಶರಣು ಸುಜನರಿಗೆ ವಿಘ್ನವನು ಪರಿಹರಿಸೈ ಶರಣು ಗಜಮುಖನೆ ಸಿದ್ಧಿದಾಯಕ
ಹರನ ತನಯನೆ ಕರುಣಾಕರನೆ ಸುರನರ ವರದ ಹರನ ತನಯನೆ ಕರುಣಾಕರನೆ ಸುರನರ ವರದ ಹರನ ತನಯನೆ ಕರುಣಾಕರನೆ ಸುರನರ ವರದ ಮೊರೆಯಲಾಲಿಸಿಯನ್ನ ಕರಗಳನ್ನು ಪಿಡಿದು ಮೊರೆಯಲಾಲಿಸಿ ಎನ್ನ ಕರಗಳನ್ನು ಪಿಡಿದು ಪೊರೆಯದಿದ್ದರೆ ಬಿಡೇನು ನೆರೆದ ನಿನ್ನಡಿಗಳನ್ನು ಪೊರೆಯದಿದ್ದರೆ ಬಿಡೇನು ನೆರೆದ ನಿನ್ನಡಿಗಳನ್ನು ತ್ವರೆಯಂದದಲ್ಲಿ ನೋಡು ತ್ವರೆಯಂದದಲ್ಲಿ ನೋಡು ತ್ವರೆಯಂದದಲ್ಲಿ ನೋಡು ತ್ವರೆಯಂದದಲ್ಲಿ ನೋಡು ಶರಣೆಂಬೆ ನಿನಗೆ ಗಜಮುಖನೇ ಸಿದ್ಧಿದಾಯಕನೇ ವಂದಿಪೆ ಶರಣು ಗಜಮುಖನೇ ಸಿದ್ಧಿದಾಯಕನೇ ವಂದಿಪೆ ಶರಣು ಸಿದ್ಧಿದಾಯಕ ನಿನ್ನ ಒತ್ತಿ ಮೇರೆವೆನು ನಾನು ಅಭಿಷಯನನ ಮಹಿಮೆ ಬದ್ಧದಲ್ಲಿ ಪೇಳುವ ಶುದ್ಧ ಮತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಉದ್ಧರಿಸಬೇಕೆನ್ನ ಶುದ್ಧ ಮತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಉದ್ಧರಿಸಬೇಕೆನ್ನ ಉದ್ಧರಿಸಬೇಕೆನ್ನ मूषक वाहक पार्वती सुत हे प्रभु प्रणाम धा, हे प्रभु प्रणाम धा, हे प्रभु प्रणाम धा।
नमन गणेशा हे प्रथमेशा नमन गणेशा
फळावळीला आठ दिवसात 5 फूट कणिवरून टाइम असा आधी आम्ही आली तरी या प्रियंका स्वामीले चातुर्मास सत्यस आणि आमगेले हांगाचे कुठे टाइम आणि स्वामी टाइम आम्ही सिंक्रोनाइज करतात मित्र आमका फळावळी ऑप्शन मस्त टाइम मिळणार पडला मित्र टाइम प्रारंभ करतात बाग मिळते कंप्लीट करून पडला म्हणताना मस्त आयटम दिलाय ऑप्शन आणि मस्त टाइम लागला नलिमित संसार आयटम ललित म्हणून राहते त्याची बरोबर आयटम आहे तुझे म्हणून राहते आज संजय एक बरोबर 5 मिनिट तरी हम भव्य आहे आमगे सक्रिय वैद्य संस्थाने आली 5 मिनिटानंतर प्रसाद दिला आमगे सक्रिय वैद्य संस्था चालू आज 5 मिनिटानंतर दिली आणि आम्ही प्रतिवर्ष ऑप्शन अमेरिकन ऑप्शन करतो मिळाले ऑप्शन आणून भाग घेताना केवळ अमेरिका केवळ चायना आणि केवळ आपण चायना सगळे भाग घेऊन आपण तिथे अमेरिकन ऑप्शन आम्ही त्याची किती 3000 तुपासोच उडो करेल सर त्या आपल्याला वाटतं ते ऑप्शन असं आमचे अध्यक्ष श्री एम वेंकटेश्वर मामाना 50,000 बिडी केला त्याच्यानंतर हंतू कोणी बिडी कोणाला कोणाला बिडी होईल आणि इथे म्हणा 1,000 बिडी झाली आज या प्रतिपट्टी केली अंदाजी नाव वापरून अंदाजी नाव घेऊन यशस्वीला पदार्थ अजून टाका होता त्याला या योजनेच्या नावाने अमेरिकन ऑप्शन बिल्डर करायला आज आम्ही कौट आणतो तुम्ही रिसीव केले अमेरिकन ऑप्शन रिसीव तुम्ही कौट लागले आज प्रारंभ झाली त्या दिवशी दिलेला किती अमाऊंट वरती जाते 1,000 किती अमाऊंट घेतला आणि तो 2,000 कॅश आहे ना त्यामुळे गव्हर्नमेंट वर्षी 2,000 कॅश आहे 2,000 मात्र कॅश होत होता तो काय तुम्ही नाव आम्ही पगार वर जातात मीटिंग अटेंड ಮಾಡಿ बडबड अमेरिकन ऑप्शन भाग घेतला त्याचे नाव आम्ही वर जातात त्यासाठी अमेरिकन ऑप्शन पगार कोण करतात आधी तुम्ही बिटकॉइन त्या मोबाईल बसून आम्ही विनंती झाली आज संजय सहकारी म्युझिकल एन्सेम्बल कलात्मक आणि वेंकटेश नायक चलो त्यांनी सहकारी कलात्मकला आम्ही आर्टिस्ट साहित्य एनकरेजमेंट देऊला सहकारी सगळ्यांना घेऊन उपस्थित असताना विनंती करता पल्ल्याला देवालय विग्रहाचे विसर्जन कार्यक्रम संजय मेरवणी गाव अंदाज म्हणून अंदाजाकडे करायला ते विसर्जन संपन्न विसर्जन झाला आणि या विशेष गोष्टी 2 गणपती एक स्वामीनं पूजलेले गणपती आणि एक आम्ही पूजलेले गणपती 2 गणपती आज 4 दिवस हे क्रोधी नाम समस्या आमको क्रोध उड़ाने से जो युद्ध चलते किसी के राय में सुर पड़े किसी के राज्य के किसी गांव को गए वो वाले करते पूरा करते आणि बरगाव याला बोलना किलोमीटर पाऊस पडे अनारोग्य मस्त बनायचे सांक्रामिक रोग बुरास पडण्यासाठी हे रोगी नाव समस्या आहे त्या क्रोध प्रकारामध्ये आप उघडणारी साधना तक मात्र या मात्र साध्य बिगिनेची पर्सनली होता सुसंगत होतो जरा ताण बघा पुराव्याची ताकद आता शरीर सतत काय नाव सांगू द्यायचं जरा अंगा
म्हणजे या म्हणून आता सेवा करा जरा तसं दोन रस्त्याने कसं धन्य तरी दैवनो देवस मागुकिया आणि तो खंडित लक्ष करतो या विशेष पर्सनल एक्सपिरियन्स असल्यामुळे सेवा खंडित लक्ष करतात आणि एक गोष्ट म्हणजे आम्ही जातीत आहे यावर गुरु स्वाम्यांचं धर्मांतर पटमांतर आणि संवादांतर दान दुष्टांना आज मोक्ष करून होतं कसं काय म्हणाले आम्ही ते युक्त पण केलं आहे तात्विक युक्त पण करून करणं मी जाणे न्यूज जाणे कारण की आम्ही न्यूज आहे आम्ही न्यूज आम्ही युक्त पण केलं आहे दान युक्त पण केलं दिसतात आणि त्यात कळणं त्या निमित्त आम्ही म्हणाले मस्त या होता ना त्याला उदाहरण कसं संकोच जास्त या आपण काही सर्वांग मग देता आयचे जेवणाची व्यवस्था पृथ्वीच्या मंडळीची हांगा देवाला उजवलेले बरोबरच्या वाटणा भाई एक करण्यात आम्ही पैसे नाही तर आम्हाला महिन्यात मागची पाहिजे असतं ते ओव्हर करून भेट करतात आणि बाहेर शहरात बाहेर करून जाऊन होता आणि ग्राउंड ग्राउंडवर मार्ग जवळ होतो आणि एक प्रकारे हात पूजामध्ये विक्टरी तुम्ही एक उरलेलं असतं ते बाहेर वाट यायचं ते तिथं हात प्रयत्न करा तर तिथं जर आम्ही वेळ जातात आम्ही सगळ्यांनी सहकार्य दिले आहे आमचं लवकर करून सुरू करता त्याच्यात मारून बाहेर जाऊन विनंती झाली आईचे महामंडळ प्रतिस्वागत श्री हरीश पटेल फॅमिली कुमारी संजना मास्टर विशाल नायक कुमारी प्रार्थना नायक मास्टर ओमकार नायक आपले पूर्वाध्यक्ष गणेश नाईक वगैरे छात्र काल त्यांनी काल त्यांनी प्रसाद दुकान घेतली आज केलं प्रसाद दिसतात आणि एक प्रकारे मूळ गणपती महामूळ गणपती सेवा कोणाचे करून अधिकारी आधी बरोबर मूळ गणपती सेवा महामूळ गणपती सेवा बघायला त्या निमित्त औद्योगिक मूळ गणपती महामूळ गणपती सेवेत आधी अखेर योग आणि स्वामी असताना दोन पिढ्या देवस्थान सेवा आणि प्रकारे एक वर्षानंतर योग्य पूजा बघा त्या निमित्त वाण शिवप्रसाद आधी करा आईचे महासत्र सेवा करता श्रीमती मनोरमा मांगणे श्री सतीश नायक अँड फॅमिली समन्या नायक तन्वी नायक रवींद्र नायक सुप्रिया नायक सर्व आणि श्रीमती मीरा के फॅमिली ह्या महासत्र सेवा करतात आणि ह्या सत्र सेवा करतात नगर महापल नायक फॅमिली श्री नगर महापल नायक फॅमिली श्री अमित नायक फॅमिली व्यंकटेश नायक श्रीमती उमा शरण फॅमिली श्री विठ्ठलदास सावंत फॅमिली श्रीमती सुनीता पाटील अँड फॅमिली आणि सत्र सेवा करतात आणि राममंदिर सेवा करतात इतर सर्व सेवा करताना देवाला उजवलेलं म्हणून सकाळीवरून तुम्ही अरिष्ट करून प्रसाद विनंती करता प्रसाद सततपणे अद्याप पूर्णपणे महामंडळाच्या मिळतात काही पहिले राजकीय जरा आज सेवा करायला प्रसाद आधी होता पहिल्या त्यावेळी प्रसाद कशा ಇದು ಸಹ ನಾವಲ್ಲ ಈಗಲೇ ರವಿಗ ಅಥವಾ ಹಂಗ ಭಜನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿ ರಾಮಾಯ ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರಾಯ ಗಣಪತಿನೇ ಇನ್ನು ಸಮಯ
जय
हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, छंद घुमे आनंदाचा आज. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. सात स्वरांनी केली प्रार्थना, सात स्वरांनी केली प्रार्थना. गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना. यावे नर्तना. गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना. गण